रुचकर मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजकाल मिलेट्सना खूप महत्त्व दिलं जातं, त्यामुळे मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे रागी ड्रायफ्रूट लाडू. तर चला सुरुवात करूया. लाडू करण्यासाठी प्रथम आपण एका पॅनमध्ये तूप घेऊया. 2 चमचे तूप, एक मोठं बाउल नाचणी. नाचणी सतत परतत राहा. भाजताना त्याची काळजी घ्या, नाहीतर ती खालती लागायची शक्यता असते. 10 मिनिटं नाचणी मंद आचेवर भाजली गेली आहे आणि त्याचा मस्त सुगंध घरभर सुटलेला आहे. ती आपण आता परातीत काढून घेऊया. नाचणीचं महत्त्व असं असतं की कुठच्याही एज ग्रुपला ती अतिशय हलकी असते पचायला. त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं, आयर्न असतं आणि खूप सारं प्रोटीन असतं. तर डेफिनेटली नाचणी तुमच्या रोजच्या डाएटमध्ये इनकॉर्पोरेट करायला विसरू नका. आता ह्या लाडूमध्ये जातील काही ड्रायफ्रूट्स, थोडे पिस्ते, थोडे कापलेले बदाम, हे रोस्ट केलेले पीनट पावडर आहे ती एक अर्धा वाटी कॅशूची पावडर, 1/4 कप डेसिकेटेड कोकोनट. फ्लेवरसाठी घालूया अर्धा चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळ पावडर. हे सगळे जिन्नस छान मिक्स झालेत, त्यांना बाजूला ठेवून आपण आता पाक करायला घेऊया. अर्धा वाटी गूळ, पाव वाटी पाणी. मंद आचेवर गूळ वितळायला ठेवूया. गुळाचे बारीक तुकडे करून घ्या, त्यामुळे गूळ पटकन विरघळेल. तुम्ही असं पाक ओतलात तर तुम्हाला कळतं की ते लास्ट ड्रॉप आहे तो असा स्ट्रेच होतो, म्हणजे हा पाक होत आलेला आहे. पाक रेडी आहे. गॅस बंद करूया. पाक थोडा थंड झाल्यावर मिक्सरमध्ये ओता, नाहीतर लाडू वळायला कठीण होतील. पाक थंड झालाय, आपण मिक्सरमध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. या मिक्सरला लाडूच्या आकारात वळून घेऊया. अशा प्रकारे बाकीचे लाडू सुद्धा आपण वळून घेऊया. रागी ड्रायफ्रूट लाडू रेडी आहेत. डेफिनेटली तुमच्या घरी ट्राय करा आणि कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका. असेच डिफरंट लाडूच्या रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.